कोकणसाद दैनिक आणि कोकणसाद लाईव्ह हे चॅनल यांच्या माध्यमातून जागर कोकणच्या साहित्य रत्नांच्या ही जी मालिका तुम्ही चालवलीत ती खूपच यशस्वी झालेली दिसते आहे आणि मला आनंद होतो की याच्यामध्ये तुम्ही कोकणच्या नव्या जुन्या सगळ्या साहित्यिकांचं जे प्रतिनिधित्व वाचकांसमोर आणि दर्शकांसमोर आणलं ते फार महत्त्वाचं अशासाठी की आपल्या भूमीमध्ये खूप साहित्यिक निर्माण झालेले आहेत होत आहेत, तर त्यांची वाटचाल कशी झाली आणि पुढे आता ही जी मागणं येणारी पिढी आहे साहित्यिकांची त्यांनी कुठल्या पद्धतीने कुठल्या मार्गाने आपल्या पूर्वसुरींचं काम लक्षात ठेवून काय वाटचाल करावी याचंही त्याच्यातून एक मार्गदर्शन म्हणून आपण काही गोष्टी या माहीत नसतात नवीन लोकांना, तर हे सगळा इतिहास तुम्ही रेकॉर्ड करता आहेत याला एक मूल्य आहे, आर्कायवलचं मूल्य आहे की खजिना आहे हा. या कोकण भूमीमध्ये अनेक साहित्यिक निर्माण झाले मोठमोठे, अगदी ज्ञानपीठ सन्मान ज्यांनी प्राप्त केला ते विंदा करंदीकर पोंभुर्ल्याचे आपले, हे बऱ्याच लोकांना माहिती नसतं. तर या निमित्ताने तुमच्या ह्या मालिकेच्या निमित्ताने या जुन्या मंडळींच्या साहित्याकडे ही नवीन पिढी वळेल आणि आपलं पण काम वाचन खूप चालू ठेवतील लोक, वाचकसुद्धा, आणि नवीन जुने साहित्यिक या निमित्ताने हे ह्या माध्यमातून आले मालिकेच्या, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. माझ्या खूप खूप शुभेच्छा.